बघा, कुठल्याही पक्षातल्या लोकांना असं वाटणं की आपल्या पक्षाचे नेते मुख्यमंत्री झाले पाहिजेत यात भावगं काही नाही. राष्ट्रवादीवाल्यांना वाटू शकतं की अजितदादा झाले पाहिजेत. आमच्या पक्षातल्या लोकांना वाटू शकतं की भाजपचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. शिवसेनेचे मुख्यमंत्री आज आहेत. मात्र मी अतिशय अधिकृतपणे या महायुतीतल्या सर्वात मोठ्या पक्षाचा नेता म्हणून सांगतो, या महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेच राहणार आहेत. दुसरा कोणीही मुख्यमंत्री या ठिकाणी होणार नाही. मुख्यमंत्री पदामध्ये कुठलाही बदल होणार नाही. या संदर्भात माननीय श्री अजित पवार आणि मी आमच्या दोघांच्याही मनामध्ये पूर्ण स्पष्टता आहे. ज्यावेळी महायुतीची चर्चा झाली त्यावेळेसही अजितदादांना त्या ठिकाणी अतिशय स्पष्टपणे याची कल्पना देण्यात आली आहे, ती त्यांनी स्वीकारली आहे. केवळ स्वीकारलीच नाही तर त्यांनी स्वतः आपल्या वक्तव्यात देखील स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री बदलाचा कुठला त्याची चर्चा देखील नाही, करण्याचं कारणही नाही. जे आमच्या महायुतीतले लोक अशा प्रकारचं वक्तव्य करतायत त्यांना माझं अतिशय स्पष्टपणे सांगणं आहे की अशा प्रकारचे मिक्स्ड संकेत देणं किंवा कन्फ्युजन निर्माण करणं त्यांनी तात्काळ बंद केलं पाहिजे. कारण यातनं महायुतीच्या संदर्भात संभ्रम तयार होतो, नेत्यांच्या मनात संभ्रम नाही. शिंदेसाहेबच मुख्यमंत्री आहेत, तेच मुख्यमंत्री राहणार आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांनीही संभ्रम ठेवण्याचं कारण नाही. आता पृथ्वीराज बाबा जे काही बोलले ते अशा प्रकारची पतंगबाजी सध्या अनेक लोक करतायत. अनेक लोक राजकीय भविष्यवेत्ते झालेले आहेत, पण त्यांनी कितीही भविष्य सांगून आमच्या युतीमध्ये किंवा राज्याच्या जनतेमध्ये कन्फ्युजन क्रिएट करण्याचा प्रयत्न केला तरीही मी अतिशय स्पष्टपणे आणि पूर्ण अधिकृतपणे सांगतो की 10 तारखेला काही होणार नाही, 11 तारखेला काही होणार नाही, 9 तारखेला काही होणार नाही. झालंच काही तर आमचा विस्तार होणार आहे, त्याची तारीख ठरायची आहे. मुख्यमंत्री ठरवतील त्या तारखेला आमचा विस्तार होईल आणि मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेचं राहतील. मला असं वाटतं की माझं वक्तव्य कान उघडणी करता पुरेसं आहे. समजदार को इशारा काफी होता है, हमारे सब लोग समजदार है, इसलिए इशारा मिल गया हो. राष्ट्रवादीचे काही मंत्री देखील जाहीरपणे अशी विधानं करत आहे. म्हणूनच मी सांगितलं की कोणाला असं वाटावं यात गैर नाहीये, पण बोलताना प्रत्येकाने वास्तवाचं भान ठेवलं पाहिजे. आणि वास्तव हे आहे की महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आहेत आणि तेच राहणार आहेत. ऑनलाईन जुगाराला कधीही परवानगी दिली जाणार नाही, कुठल्याच प्रकारच्या जुगाराला परवानगी दिली जाणार नाही. एवढंच नाही तर 30 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये कसिनो उघडण्याच्या संदर्भातला जो कायदा झाला होता तो कायदा निरस्त करण्याची फाईल ही मी मुख्यमंत्री असताना सही केली होती आणि आता पुन्हा त्या संदर्भातला प्रस्ताव आम्ही तयार केला आहे. आणि 30 वर्षापूर्वी या राज्यात कसिनो तयार करण्याचा जो कायदा तयार केला होता तो कायदाही आम्ही त्या ठिकाणी निरस्त करतो. निश्चित आहे आणि स्वतः सीएजीच्या रिपोर्टमध्ये आलेला आहे की 3 कोटीचा प्लॉट 350 कोटी रुपयाला त्या ठिकाणी देण्यात आला आणि त्याच्यावर सॅटिस्फॅक्शन न झाल्यामुळे अधिकचे पैसे मिळावे म्हणून संबंधित लोक कोर्टामध्ये गेले आहेत. एक प्रकारे कशा प्रकारे त्या काळामध्ये महानगरपालिका हे भ्रष्टाचाराचं कुरण होतं, कशा प्रकारे आपण म्हणतो एक म्हण आहे की अंधळा दळतो आणि कुत्रा पीठ खातो, या म्हणीप्रमाणे त्या ठिकाणी जाणीवपूर्वक अंधत्व पत्करून अनेकांना कशा प्रकारे पीठ खायला दिलं जात होतं हे यातनं स्पष्ट होत आहे. पण ही केवळ झाकी आहे, असे अनेक घोटाळे बाकी आहेत.